दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर दहीहंडी सण उत्सवात आणि मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यंदा हा सण कोणत्याही निर्बंधांशिवाय साजरा झाला असून अनेक मंडळांच्या वतीने या दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. त्यानुसार पनवेल परिसरात आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवांना पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देत गोविंदांचा उत्साह वाढविला. तसेच गोविंदा पथकांना बक्षीस आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केले. खारघर येथे भारतीय जनता पार्टी खारघर मंडळ आणि शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने खारघर सेक्टर 7 उत्सव चौक मैदानात मानाची भव्य दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, खारघर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल, माजी स्थायी समिती सभापती नरेश ठाकूर, माजी नगरसेवक शत्रुघ्न काकडे, माजी नगरसेविका अनिता पाटील, आरती नवघरे, नेत्रा पाटील, सरचिटणीस दीपक शिंदे, राजेंद्र मांजरेकर, अजय माळी, संतोष शर्मा, गीता चौधरी, साधना पवार, दीपक जाधव, भरत कोंढाळकर, अंकिता वारंगे, शोभा मिश्रा, प्रिया दळवी, विनोद ठाकूर, संजय मुलिक, गिरीश गुप्ता, शैलेश त्रिपाठी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तर रोडपाली येथे स्व त्रिंबल जोमा ठाकूर सामाजिक संस्था व अजिंक्य तारा मित्र मंडळाच्या वतीने रोडपाली सेक्टर 10 येथील डिमार्टजवळ भव्य दही अंडी उत्सव 2022 आयोजन केले होते. या उत्सवात एकूण 3,03,333 रुपयांची पारितोषिके देण्यात आली. तसेच या दहीहंडी उत्सवाला टाइमपास फेम प्रथमेश परब याची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पनवेल शहर अध्यक्ष जयंत पगडे, माजी प्रभाग समिती सभापती प्रमिला पाटील, माजी नगरसेवक अमर पाटील, माजी नगरसेविका विद्या गायकवाड, भाजपचे कळंबोली शहर अध्यक्ष रविनाथ पाटील, कल्याण डोंबिवली महापालिकेचे नगरसेवक व माजी सरपंच महेश पाटील, DDSRचे सर्वेसे राहुल हजारे, प्रभुदास भोईर, रामदास शेवाळे, PSI महादेव इंगळे, आयोजक अमर पाटील, कामोठे युवा मोर्चा अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, कळंबोली शहर महिला मोर्चा शहराध्यक्षा मनीषा निकम, सरचिटणीस दुर्गा सहानी, उपाध्यक्ष श्रीकांत ठाकूर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. तसेच खांदा कॉलनी सेक्टर 6 श्रीकृपा हॉल समोर भारतीय जनता पार्टी खांदा कॉलनी, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, युवा मोर्चा खांदा कॉलनी अध्यक्ष अभिषेक भोपी, तसेच दत्तात्रय स्पोर्ट्स क्लबच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव आयोजित केला होता. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष जयंत पगडे, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, कामोठे युवा मोर्चा अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, युवा नेते हॅप्पी सिंग यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तसेच खांदा कॉलनी सेक्टर 13 येथे भारतीय जनता पार्टी व श्री ओंकारेश्वर सामाजिक व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनेही भव्य आमदार चषक दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडीचे आयोजन भीमराव पोवार आणि राजश्री पोवार यांनी केले. यावेळी माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, मोतीलाल कोळी, गणेश पोवार, रोहित कोळी, शितेश खानावकर, राहुल पोवार यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. सर्व उपस्थित भगिनी आणि बंधू सगळ्यात आधी आपण सर्वांना या दहीहंडी उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये कोविडच्या प्रकोपामुळे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण हे साजरा करते आले नाही, पण आता नव्यानं महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं सरकार, या सरकारने सर्व निर्बंध आपल्या संस्कृतीवरचे उत्सवांवरचे मुक्त केलेले आहेत आणि त्यामुळे मनसंतप्तपणे आपण हा उत्सव साजरा करतोय. आणि याशिवाय जे जे गोविंदा या ठिकाणी आले, या सर्व गोविंदांना आता खेळाडूंचा देखील दर्जा दिला आहे, त्यामुळे आता खेळाडूंना याच्या पुढच्या कालावधीमध्ये सातत्याने प्रोत्साहन मिळत राहील ही मला खात्री आहे. आता केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालचं सरकार, या दोन सरकारांची डबल इंजिनची ताकद आपल्याला या पनवेल महापालिकेमध्ये देखील अनुभवायला मिळणार आहे. आज या इथे
ह्या शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था बेलपाडा आणि भारतीय जनता पार्टी खारघर यांच्या संयुक्त विद्यमाने इथे दहीहंडी आयोजित करण्यात आलेली आहे. अतिशय भव्य नीटनेटकं असं आयोजन या इथे करण्यात आलेलं आहे. गेल्या 2 वर्ष कोरोनाच्या मुळे आपल्यावरती अनेक बंधनं आलेली होती, त्याचबरोबर अनेक नवीन नियमावली आलेली आहे जी या इथे मग सांगता ह्या सणाला मग सांगता काही अनुकूल असतील किंवा प्रतिकूल असतील, परंतु ते नियम करणं हे आवश्यक होते. म्हणून ते नियम केले आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा या सणावरती नक्कीच झालेला आहे. परंतु आपल्याला कोरोनातून बाहेर येताना आपल्याला या गोष्टींची आपल्याला काळजी घेणं हे आवश्यक आहे. हे सर्व आव्हानं आहेत, ही आव्हानं ही पेलवून हे सर्व सांभाळून तरी पण या इथे शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था बेलपाडाने या इथे हे जी दहीहंडी इथे उत्सव हा आयोजित करण्यात आलेला आहे याच्याबद्दल मी शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था आणि माननीय शत्रुघ्न कांबळेजी यांचा मी इथं अभिनंदन व्यक्त करेन. खरोखर चांगल्या प्रकारे आपण हा इथे उत्सव आपण आयोजित करण्यात आलेला आहे. या उत्सवाचा शेवटी आपल्याला आपण कशासाठी आपण उत्सव ठेवत असतो की सर्वांनी एकत्र यावं, एकमेकांच्या बरोबर सांगतात त्यांनी हे सण उत्सव साजरे करावेत आणि त्याच्यामुळे हा एकोपा जो आहे समाजातला तो वाढावा यासाठीच आपण अशा प्रकारचे सण उत्सव हे आपण इथे आपण साजरे करत असतो. आपण हा जो उद्देश आहे तो चांगल्या प्रकारे इथे पार पाडत आहात असं इथे दिसून येते. म्हणूनच मी इथे शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था बेलपाडा यांचं मी इथे विशेष अभिनंदन करतोच, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी खारघरचे सर्व नेते यांचे सुद्धा आभार इथे